कशाला वाजवते? हे आपल्याला सोपा दाखवायचं आहे. हे बघा आमचे असे एक सोपा नाही 2 सोपे आहेत आमचे असे. हे 2 सोपे होते ते आम्ही असे जॉईन केले होते इकडे. एकाच बाजूला ठेवले होते. मग ते एक दिवशी काय झालं ते वादळ होता तेव्हा ते पाणी आलं ना तिथून तेव्हा आम्ही सोपे आहे ना असे इकडे तिकडे केले जरा. पण आता ना असे पण बरे वाटतात. समजा 4 माणसं आले ना तर समजा 2 माणसं तिकडे पाहुणे बसले तर आपण इथे 2 माणसं बसू शकतो. बरोबर. आणि बोलायला पण चांगलं. हे इथे ना आता हे सध्या इथे ठेवलंय ते पाठी पण ठेवणार आम्ही. हा तिकडे एक सोफा ठेवणार आहे आणि इकडे एक सोफा ठेवणार आहे. म्हणजे समजा पाहुणे आले तर तिकडे बसणार आणि आम्ही इकडे बसणार असं. बरोबर ना. म्हणजे असं बोलायला चांगलं ना समोर समोर. नमस्ते. आज मी स्पेशल नाश्ता बनवते आहे आणि तो नाश्ता असा आहे बघा. रव्याची पेज आणि कांदा पोहे. म्हणजे कांदा पोह्याची रेसिपी झालेली आहे. पहिले भरपूर पोहे असे दडपे पोहे सगळे काय काय पोहे ते सगळे झालेले आहे. पण मी आज तुम्हाला स्पेशल दाखवते म्हणजे सकाळचा नाश्ता. म्हणजे आता आम्ही करतो ना कधी कधी नाश्ता तर म्हटलं तुम्हाला दाखवावा म्हणजे कशा प्रकारे नाश्ता करायचा कॉम्बिनेशन. हा मग तसं मी आता तुम्हाला दाखवते. तसं तुम्ही कधी कधी करत राहा नाश्ता. नाही तर नाश्त्याला बोलतात ना माणसं आज नाश्ता काय करायचा. आज तर चपाती भाजी खाऊन कंटाळा आला. आता काकीने सांगितलेली पेज ती सारखी पेज कोण आता पिऊन कंटाळा येतो. तुम्हाला कंटाळा नाही आलाय कारण तुम्ही आता नवीन बनवताय. आणि बनवा रोज बनवा पेज. पण त्याच्यामध्येच आहे ना आपल्याला नाश्ता खायचा असतो. पाहुणे येतात त्यांच्यासाठी नाश्ता पाहिजे. तर असा नाश्ता बनवा की आता मी तुम्हाला दाखवते. चला करूया सुरुवात. पण आज काव्या एवढी का खुश? नाश्त्यासाठी खुश आहे. नाश्ता खाणार आहे काव्या. काव्या आमची खूप हुशार आहे. हा काय कोपऱ्यात? आता इथे बघा मी आपल्याला 3 ग्लास पाहिजे तर 3 ग्लास पाणी ठेवायचं. आणि ती जास्त झाली तरी आपली संपतेच. कमी करायची नाही पण जास्त करायची. कोण आपला नाश्ता बनवलाय आणि आपण बनवतोय आणि कोणतरी माणूस आला आपल्या शेजारचं म्हणा कोण नातेवाईक माणूस असं कोण आलं तर त्याला पण आपल्याला देता येतो. म्हणून नाश्ता काही नाही जेवण काय थोडं जास्तच होतो आपलं. तसं मी तुम्हाला दाखवते. इथे मी पाणी उकळायला ठेवलंय बघा. पहिले मी आता तुम्हाला रव्याची पेस्ट दाखवते. इथे पाणी उकळायला ठेवलंय. आपल्याला जर जेवढं पाहिजे ना तेवढं आपण बनवायचं. त्याला काय अंदाज नसतो. 2 ग्लास 3 ग्लास पाणी आपल्या अंदाजावर आपल्याला पाहिजे तसं ठेवायचं. आता त्याच्यामध्ये आहे ना आपण 1 चमचा तूप टाकायचं. 1 चमचा तूप टाकायचा. काव्या ह्याला म्हणतात साजूक तूप. साजूक तूप. तूप नव्हे मग दही दही दही. अगं दही नाही ते तूप आहे ते. कधी असं असतं का? आता त्याच्यामध्ये आपल्या गोडीसाठी साखर टाकायची. ही आपल्याला गोड पेज बनवायची आहे. एक तुला प्रश्न विचारतो. या पेजेमध्ये आपण गुळ टाकू शकतो? गुळ टाकू शकतो पण दूध नाही टाकू शकत. हा मग गुळ फाटणार. असला तर दूध नाही. दूध असला तर गुळ नाही. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं. कारण या पेजेला पण मीठ लागतो. हा आळणी नाही खायची चांगली नाही. थोडी हळद टाकायची. हळद आपली चांगलीच असते. हो. हळदीचा बेनिफिट आहे ना की हळदीचा तुम्ही नुसतं पाणी पण पिऊ शकता. तुमचे स्किन रिलेटेड प्रॉब्लेम आतमध्ये काय रिलेटेड प्रॉब्लेम असेल तर सर्व सॉल्व्ह होईल त्याच्याने. मम्मी एक दिवस मला दूध आलं त्याच्यात हळद टाकून प्यायची. दुधामध्ये? हा. तू पिते दूध हळदीचं दूध? हा पिते. हळद दूध करायचं हळद टाकायची पियायचं. काव्या तुला बॉर्नव्हिटा माहितीये? बॉर्नव्हिटा नाही. इकडे बघ. आणि कॉम्प्लेन माहितीये? नाही. हॉर्लिक्स नाही. हे काय असतं? मी नाव घेतले ते नाही माहिती. व्हेरी गुड. नाहीच माहिती पाहिजे. हे सर्व गोष्टी खाऊ पण नका. बाहेरचं ना कोरोनातला खायचं नाही का. आपलं घरातलं घरात खायचं. बरोबर. सर्वांना मेसेज दे. तुझ्यासारखी मुलं बघतायत ना त्यांना सांग तुम्ही बाहेरचं काय खाऊ नका मागून. बोल काव्या बोल कॅमेराला. तू त्यांना बोल. घरातलंच खायचं. बाहेरचं खायचं नाही कोरोनात. नाश्ता पण असं घरीच करायचा ना सर्व. सगळं आपण आणतो ते भाज्या बिजा आणतो ना म्हणूनच त्याची भाजी करायची. बरोबर. व्हेरी गुड. ताली दे. बाहेर नाही टाळी दे. बापरे एवढी जोरात. टाळी पण तिची लय जोरात असते. आता इथे पाणी उकळलंय काव्याच्या गडबडीमध्ये.
आता मी हा बघ एक कप म्हणजे हा पेला, हे पेले आपल्या सर्वांच्या घरात असतात. म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढी घट्ट पातळ आहे ना आपल्यावर असते, आणि आपल्याला पाहिजे तशी आपण करायची, त्याला अंदाज नसतो. आता तुम्ही 4 माणसं घरात असाल तर मी तुम्हाला 4 माणसाचा इकडनं अंदाज नाही देऊ शकत आहे. म्हणजे पिण्यावर आहे माणसाच्या. माणूस एक ग्लास पितो, 2 ग्लास पितो, कधी कधी माणूस पितच नाही, अर्धा ग्लासच पिणार. म्हणून आपल्याला जेवढं पाहिजे असेल ना तेवढंच करायचं. आता मी आणि एक वेळ कसं करून बघितल्यानंतर अंदाज येतो. मग अंदाज येतो. आता एक टाइम समजा तुम्ही चुकलात, जास्त झाले, तर तुम्ही दुसऱ्या टायमाला कराल तर रवा कमी घ्यायचा. आपला हा प्रकार जो आता साखर वगैरे टाकली आहे ना, तुम्हाला समजा गोड वाटली तर पुढच्या टायमाला आपण गोड कमी करायची, साखर कमी टाकायची. बरोबर झालं. हे काय कोणाकडून शिकायची गरज नाही, माझ्याकडून सुद्धा नाही. आपण करत राहायचं प्रॅक्टिस. आता इथे मी रवा टाकते. हा रवा आहे ना भाजलेला आहे, मी भाजून ठेवते ना रवा. आणि विचारता बारीक का जाड? बारीक रवा आहे. बारीक ना. आणि आपण बारीक रवाच आणायचा. बारीक रवा चांगला असतो, पटकन शिजतो. घट्ट चांगला नसतो. आता इथे रवा सोडते बघा. गॅस मी बारीक केलाय आणि पाणी उकळतोच आहे. आता इथे ना एका हाताने असं सोडायची, धार द्यायची, आणि एका हाताने असं ढवळत राहायचंय बघा, अशी धार द्यायची. कारण गुटल्या नाही झाले पाहिजे म्हणून. गुटल्या होणारच नाही, कारण तो भाजलेला रवा आहे ना, गुटल्या नाही होणार. तरी पण असं करायचं. असं ढवळत राहायचंय बघ. आता मी तुम्हाला दाखवेन. आता हे मी पाणी ठेवलंय, त्याच्यामध्ये रवा टाकलाय किती, आणि तो आपल्या घट्ट पातळ. आता मी तुम्हाला सांगते ना, घट्ट झाला तर आपल्याला पातळ पाहिजे तर पाणी ओतायचं, दूध ओतायचं. इथे आम्ही दूध पण घेतलेलं आहे बघा. दूध पण घेतलेलं आहे. पहिला मी दूध नाही टाकणार आहे, आणि वेलची ना, हे टाकणार आहे वेलची पावडर. वेलची पावडर घेतली आहे आणि दूध घेतलाय. तूप. आता आपण इथे आहे ना रवा टाकून झाला आणि आपण ढवळतोय ना, तर बारीक गॅसवर रवा टाकला. आता आपण फुल गॅस करायचा आणि शिजवून घ्यायची, पण जरा ढवळत राहायची अशी थोडा वेळ. अशी बघ चमच्यात कणी कणी दिसते ना, म्हणजे शिजली नाही आहे. आता ही बघ चमच्यात सफेद कणी कणी दिसते आहे ना, म्हणजे ते शिजली नाही. आणि भाजलेला रवा असल्यामुळे ना थोडा वेळ लागतो आणि गुटल्या पण होत नाही. रवा आपण 1 किलो आणून आहे ना भाजूनच ठेवा, म्हणजे पटकन आपला नाश्ता बनतो. बरोबर. आता तुम्हाला एकदा आता ना मी जरा तुम्हाला ताईची स्टोरी सांगते. पूर्वी खूप म्हणजे आता मला 5-6 वर्ष लागेल, पण त्याच्यामध्ये आहे ना पहिलं सांगते मी. तेव्हा एक कमेंट आली होती की ती एक मुलगी आहे ना खूप आजारी पडली होती, घरामध्ये एकटीच होती, तिला काय खायला होत नाही होतं. तर ती म्हणाली आता काय खाव, तिची तब्येत ठीक नाही, काय खाव. तर तिला आहे ना लक्षात आलं की मी तांदळाच्या पिठाचे घावणे केले होते. तर ती उठली, आजारपणातून उठली, तिने पटकन तांदळाचं पीठ कालवला आणि 2-3 घावणे केले आणि ती खाल्ली. तेव्हा ती झोपली. अशी तिने मला कमेंट दिली होती अशी. म्हणजे अशीच आपली. म्हणून मी रव्याचं सांगते, 1 किलो रवा आणून भाजून ठेवा. ती म्हणाली आता आजारी माणसाला घरात काय खाण्यासारखं नव्हतं ना, मग तिने पटकन उठून घावणे केले आणि खाल्ले. ही खूप वर्षापूर्वीची कमेंट आहे. अरे वा. म्हणून मी सांगते आपली पूर्ण तयारी करून ठेवायची. तांदळाच्या पिठाची आपण तांदळाच्या पेजेची भरडी करून ठेवायची, म्हणजे आपल्याला कधी पण करता येते. समजा मध्यरात्री जरी तुम्हाला भूक लागली तरी तुम्ही थोडी पेज करून खाऊ शकता. तांदळाची पण तशीच, रव्याची पण. कधी वाटलं तर शिरा करायचा. तर तसं आहे ना, परवा ताईला बरं नाही वाटत होतं, तर ताई मला फोनवर बोलली, मम्मी मला म्हणता ना लय भूक लागली होती. आणि मी म्हणता काय केलं एकदा तुला माहिती का. तेव्हा माझ्या लक्षात आली आता ही 6 वर्षाची कमेंट. ताई बोलली, मम्मी म्हणता तुला एक कमेंट आली होती ना 4 वर्ष. 4 वर्ष. ते म्हणते त्याने घावणे उठली, घावणे करून खाल्ले आणि तेव्हा त्यांना बरं वाटलं. तसं म्हणता मी केलं आज. म्हणता मी आज घावणे केले, खाल्ले, तेव्हा म्हणता मला बरं वाटलं. म्हणजे त्या कमेंटची 4 वर्षांनी ताईने मला आठवण करून दिली. बरोबर ना. बघा आम्हाला कमेंट कसे आठवतात मग. है ना. म्हणजे प्रत्यक्ष ताईन आता ह्या 8 दिवसामध्ये ते ताईन तसं केलं, ताईला भूक लागली म्हणून. काव्या कशी वाटली तुला स्टोरी. आता दाखव इथे थोडा पाणी टाकते. आता ही पेज बघ कशी शिजली आहे. ही आता पेज दाखव. मी तुला पहिला रवा दाखवला ना, कणी कणी दिसत होती. आता ही बघ गरगरी झाली बघ, सरते ना. हे बघ म्हणजे चांगली मिळून आली आहे आणि गरगरीत एकदम झाली आहे. गरगरीत हा शब्द त्यांना आवडतो ना.
अजून पेज वरून तुला कोणाची आठवण आली का? पेज वरून मला आठवण आली आहे. कोणाची? तेव्हा आम्ही बनवायचे ना, तेव्हा आम्ही तिच्या घरी गेलेलो एकदा, तर त्यांच्याकडे नाश्ता काय असायचा माहितीये का? रव्याची पेज. कोणाच्या? अरे आंबे शेतामधली मावशी नाही का तुझी? तिच्या 2 मुली आहेत. ती सकाळी सकाळी ना, तेव्हा ते छोटे होते मुली, हे असे होते काव्यासारखे. तेव्हा ती सकाळी सकाळी आहे ना रव्याची पेज करायची आणि मला पण द्यायची. मला पण तेव्हा खूप आवडायची. तर तिनेच मला आता फोन करून सांगितलं की तू रव्याची पेज दाखवलीस काय? कांदा पोहे रव्याची पेज नाश्ता आपला. त्यांच्या घरी असा नाश्ता असतो. असा नाश्ता त्यांच्या घरी असतो. मग त्याच्यानंतर आम्ही पण करत होतो, पण आता म्हटलं तुम्हाला दाखवते करून. आता आपली ते पेज बघा झालेली आहे आणि जास्त शिजवत नाही राहायची, ढवळत म्हणजे राहायची नाही. आपली शिजलेली पेज आहे आणि आपण जास्त पातळ करायची तर पाणी पण ओतायचं नाही, कारण आपल्याला अजून दूध ओतायचंय त्याच्यामध्ये. बरोबर. आता बोलाल तुम्ही एवढी घट्ट आहे, पण अजून आपल्याला हे ग्लास म्हणजे अर्धा ग्लास जास्त दूध घेतलेलं आपल्यावर आहे. आपण तुम्ही सगळी दुधामध्ये पण बनवू शकता. हा, दूध असेल तर दुधामध्ये, पण आपल्याला कसं जरा एनर्जी येण्यासाठी खायचंय ना सकाळी सकाळी. आता मी दूध ओतते आणि लगेच आहे ना त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकते. आता सध्या जे वातावरण चालू आहे त्याच्यामध्ये अशी हळद पण किती पौष्टिक पाहिजे आहे ना. हा, हे सर्व अशी पेज पियालो आपण, रव्याची पेज, कधी तांदळाची पेज, कधी दुसरं काय. खक्कप होतो ते हळदीचं गोष्टी चांगल्या असतात. हो बरोबर. अशी पेज हळद टाकून केली तर चांगली असते ना, पौष्टिक असते, खायला पण चांगली. आता आपली ही रव्याची पेज तयार झालेली आहे. आता मी गॅस बारीक करते आणि आपल्याला आता ह्याच्याबरोबर कांदा पोहे बनवायचे आहे. तोपर्यंत पेज आपली थंड होईल. बरोबर. असं करायचं म्हणजे त्या पहिली पेज करायला घ्यायची कधी पण, पहिली पेज करायची, कारण त्या निमित्ताने साधी तरी व्हायची. आणि दूध टाकल्यावर कडवत नाही राहिला तरी चालेल. वेलची पावडर टाकायची, दूध टाकायचं आणि उतरायचं. पुढे ये. नमस्ते. काय तू नमस्ते बोल. नमस्ते. बघा आहे ना, नमस्ते अशी बोलली. नमस्ते. आता नमस्ते कशाला बोलते मी? तेच मी बोलणार होतो. चालू झालेला आहे. तेच मी फक्त आपण आपली दुसरी रेसिपी नाही आहे. पण आज काव्याला बोलले मी नमस्ते बोलायला. आणि आता आपण कांदा पोहे बघूया. पेज आपली झालेली आहे. आता कांदा पोहे तळून बघूया. पेज बघा इकडे आम्ही झाकून ठेवलेली आहे. झाकून ठेवायची. आता मी ते कढई ठेवली आहे. ही आपली सर्वांची आवडीची तर कढई. आता याच्यामध्ये तेल टाकते. या कढईला आपण बोलू शकतो ना बाबांचा आशीर्वाद. या कढईला आपण बोलू शकतो पप्पांचा आशीर्वाद. असं काय? पप्पांचा आशीर्वाद, पप्पांची पुण्याई. हे तेल टाकलेलं आहे आपण आणि ते सर्व आम्ही साहित्य काढलेलं आहे बघा. सर्व साहित्य काढलेलं आहे, साधे आणि सोपे. त्याच्यामध्ये काहीच नाही. आपलं मिरची, कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता हे एवढंच साहित्य आहे त्याच्यामध्ये. आपली हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं. आता तुम्हाला दाखवते, साधे आणि सोपे. पहिले थोडेसे शेंगदाणे घेतले, ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे बघा आपले फ्राय झाले. शेंगदाणे पहिले तेलामध्ये टाकून फ्राय करून घ्यायचे. लाल झाले की काढायचे, म्हणजे ते कुरकुरीत होतात शेंगदाणे. आता मी ते शेंगदाणे फ्राय करून काढले. आता त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला तेल पाहिजे ना तेवढंच टाकायचं. आपल्याला पोह्याला तेल लागेल ना तेवढं टाकायचं. आता त्याच्यामध्ये मी थोडी आहे ना अर्धा चमचा मोहरी टाकते. मोहरी तडतडली मग त्याच्यामध्ये आपण मिरची टाकायची. आणि त्याच्यामध्ये हे कढीपत्ते टाकायचे. कढीपत्ते चांगले स्वच्छ धुवून पुसून घेतलेले, नाही तर तेलात टाकले ना ते पटापट तडतडतात आणि अंगावर उडतो तेल. आता इथे मी कांदा टाकते. आपल्याला कांदा एक कांदा, छोटा एक कांदा, जसे आपण पोहे बनवणार त्या हिशोबाने छोटा मोठा कांदा घ्यायचा. कांदा पोहे म्हटले म्हणून कांदे 4 नाही कापायचे, जास्त पण नाही. पण कांदे असलेले चांगले वाटतात त्याच्या पोहेमध्ये. असायलाच पाहिजे. आता इथे मी कांदा चांगला फ्राय होतोय, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकायची. हळद टाकून असं चांगले ढवळून घ्यायचे. फ्राय झालाय थोडा आणि आपण गॅस बारीक करायचा आणि इथे आपण हात चलाकी करायची जरा पटापट. इथे पोहे आपले पटकन पाण्यात टाकून घ्यायचे. हे बघा पोहे पाण्यात टाकले ना की असे जरा चोळून घ्यायचे. लगेच चोळायचे, नाही तर तुम्ही म्हणाल मी कांदा तिथे फ्राय होतोय मी पोहे पाण्यात टाकून ठेवते, तर तसं करायचं नाही, कारण ते लगेच आहे ना त्याचा भात बनेल.
आता इथे पोहे बघा चांगले स्वच्छ धुतले आहे. एका पाण्यातूनच काढायचे? एका पाण्यातूनच काढायचे. आणि असं पाणी आहे ना असं निथळून काढायचं आणि आपलं पोहे कांद्यामध्ये असे टाकायचे. ते टाकेपर्यंत बरोबर होतात ते. असे पोहे आपण असे दाबून टाकतो ना तर असे टाकताना असे मोकळे करायचे बघा असे. असे मोकळे करायचे. नाही तर तसंच आपण दाबलेलो ना असे आपण दाबतो ना तर तशीच गटली अशी टाकायची नाही त्याच्यामध्ये. ते पोहे असे चिकटतात ना? चिकटतात मग त्याची गुटली होते. जेवढे पोहे फलफलीत असतील आणि सेपरेट असतील तेव्हा छान वाटतं ना खायला. आता इथे मी जरा त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते. आता चवीपुरतं मीठ टाकते पोह्यामध्ये. अजून ढवळले नाही बघा. पोहे टाकून घेतले. चवीपुरतं मीठ टाकते. तर त्याच्यामध्ये थोडी आता तुम्हाला तसं म्हणजे टेस्ट लागते. जरा थोडी साखर टाकली ना की थोडी टेस्ट वाढते पोह्याची म्हणून थोडी साखर टाकायची. जास्त नाही टाकली तरी चालेल. थोडीशी टाकायची आपली नावाला. आता मी ते ढवळून घेते बघा. आणि गॅस मी बारीक करून ठेवलाय. आता कलर बघा. आता इथे बघा आपले झटपट पोहे तयार झालेले आहेत आणि एकदम कमी साहित्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आहे ना आपण थोडा खोबरा टाकायचा. ओला खोबरा टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची. या सर्व गोष्टींमुळे काय होतं म्हणजे पौष्टिकता वाढते ना? पौष्टिकता वाढते आणि दिसायला पण सुंदर आणि खायला पण आवड येते. लवून घेते. आता आपले कांदा पोहे तयार झालेले आहे. आता तुम्हाला मी प्लेटमध्ये सर्व करून देते. तुम्ही खायची पटापट सुरुवात करा नाश्त्याला. आता घरी नाश्ता नाही बनवला असेल ना तर तुम्ही इथून नाश्ता मोबाईल मधून खायला सुरुवात करा. आता गॅस बंद करते. सर्व करते. आता आपण इथे नाश्ता पटापट करायला या. इथे मला पण उशीर झालाय. पटापट मला पण खायचं आहे. काकीला पण भूक लागली आहे. काकीला पण भूक लागली आहे. मग सकाळचे वाजले किती बघ. भूक नाही लागणार. आता इथे मी कसं सजवते बघा. इथे कोथिंबीर टाकायची. त्याच्यावर खोबरं टाकायचं. हे सुकं खोबरं नाही आहे ओलं खोबरं आहे. त्याच्यावर शेंगदाणे तळलेले शेंगदाणे टाकायचे. आणि शेंगदाण्याचं मी तुम्हाला सांगते. आता शेंगदाणे तळलेले शेंगदाणे हे साईडला ठेवायचे. जर आपण मी आता पोहेमध्ये कोथिंबीर खोबरं टाकलं ना तेव्हा जर तुम्ही शेंगदाणे टाकले ना तर समजा पोहे खायला तुम्हाला उशीर झाला तर शेंगदाणे कुरकुरीत नाही लागणार. नरम लागणार. म्हणून शेंगदाणे खातानाच घ्यायचे. तळून ठेवायचे. आता त्याच्यावरती लिंबू द्यायचा त्याच्या बाजूला. अरे वा काय भारी वाटते डिश. भारी वाटते. अजून चमचा द्यायचा. काव्या कशी वाटते? हॉटेल सारखी रेस्टॉरंट सारखी डिश वाटते है ना? आणि बघा या तुम्ही असं नाश्ता जर तुमच्या समोर ठेवला तर किती मस्त आणि पौष्टिक मम्मी हे. आणि तुम्ही आता पटापट खायची सुरुवात करा. हो ही काव्याची डिश आहे. आता इथे आपली रेसिपी रेडी आहे ना. सर्वात आधी काव्याच्या प्लेटमध्ये काव्या पण टेस्टिंग करायला बसली आहे. आणि काव्याला एक लिंबू पाहिजे तर अजून घ्या. हा काय हे दादाने तुला दिले टेस्ट करायला. आपण लस्सीमध्ये म्हणतो ना मलई मार्के तसं लिंबू पोह्यावर लिंबू मार्के. लिंबू टाकून जर पोहे खाल्ले ना तर खूप छान वाटतात. तुम्हाला जसं आवडतं ना तसं खाल्लं पाहिजे तुम्ही. बरोबर. आणि सकाळचा नाश्ता मी नेहमीच म्हणतो बाहेरचं इतर काही खाण्यापेक्षा आपल्या घरचंच काय ना काय खायचं आपण बनवून. मिरची काढते. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे की लिंबू टाकल्यावर ना पोह्याची चव अजून वाढते. पोहे अजून खायला छान वाटतात. इथं झाले आपले पोहे. त्याच्याबरोबर शेंगदाणे खा पोह्याबरोबर. दादा खाली तर छान वाटतात. लिंबू मला अजून जरा खाल्ल्यासारखं वाटतंय. अजून जरा आंबट असतं ना तर खायला मजा येते अजून त्याच्याबरोबर. आणि आता आपली पेस्ट. काय तुझी पेस्ट पण आहे की काय? तू पण पेस्ट पिऊन दाखव टेस्ट करून. तू पोह्याची टेस्ट नाही सांगितली. छान आहे. मग मी तिची प्लेट घे. आता पेस्ट पी. गरम आहे. पाठशी लागावर. तुला चमच्याने करते. तू टेस्ट करून दाखव. एवढी गरम नाही. खूप छान. आता तुम्हाला सांगतो बघा हेच कॉम्बिनेशन बघा पोहे आणि पेज आहे ना थोडी गरम प्यायची असते. आणि थंड झाली की पियाला नाही होणार. आणि ते कशी गार झाली की चांगली नाही वाटत. जेवढी गरम पिणार ना तेवढी चांगली. ते आपल्या घशासाठी पण चांगलं आपल्या गळ्यासाठी पण चांगलं. ज्यांना खचखच खग होत असेल ना मम्मी अशी पेस्ट पियालात ना तर खूप हेल्दी आहे. आणि हा कॉम्बिनेशन बघा आमच्या मावशीच्या घरचं आहे. तुम्हाला कसं वाटलं?
आणि असंच काहीतरी हेल्दी तुम्ही नक्कीच खात राहा आणि तुम्ही पण खा. तुमच्या घरी लहान मुलं असेल त्यांना पण असं खायला द्या. तुमच्या घरी मोठे आहेत त्यांना पण खायला द्या आणि असंच नाश्ता पण एन्जॉय करा सर्वांसोबत, फॅमिलीसोबत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर पण करा आणि सबस्क्राईब करा नवीन असेल तर. आणि घंटी वाजवा, पाठच झालाय ते सर्व घंटीच वाजवा इकडे चॅनलची.